विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. FYBC कॉम्प्युटर सायन्स स्टॅटिस्टिक पेपर फर्स्ट सेमिस्टर सेकंड मेथड्स ऑफ ॲप्लाइड स्टॅटिस्टिक इम्पॉर्टंट क्वेश्चन सिरीजच्या लेक्चर नंबर 3 मध्ये मी आपले स्वागत करतो. आजच्या लेक्चरला आपण जे एक्झाम्पल बघतो त्यात पहिलं एक्झाम्पल असे बघा. गिवन सिग्मा एक्स इज इक्वल टू सिग्मा वाय अँड r is equal to root 2 minus 1. Determine the acute angle between the regression lines. आता याचं सोल्युशन बघा. The acute angle theta between the regression lines is given by tan theta is equal to 1 minus r square upon r mod मध्ये into sigma x sigma y upon sigma x square plus sigma y square. This is the formula for acute angle between regression lines. Now we have given sigma x is equal to sigma y and r is equal to root 2 minus 1. आता या व्हॅल्यूज जर आपण tan theta is equal to 1 minus r square upon mod of r into sigma x sigma y upon sigma x square plus sigma y square यामध्ये जर किमती भरल्या तर हे बघा हा 1 मायनस ही r ची किंमत त्याचा स्क्वेअर अपॉन हा r रूट 2 मायनस 1 म्हणजे r इंटू सिग्मा एक्स आणि सिग्मा वाय दोन्हीही समान आहेत. मग मी सिग्मा एक्स तर सिग्मा एक्सच लिहिला, पण सिग्मा वायच्या जागी सुद्धा मी सिग्मा एक्सच लिहिला कारण दोन्ही इक्वल आहेत. आपण सुद्धा तसंच केलं, सिग्मा एक्स स्क्वेअर तसाच ठेवला, पण सिग्मा वाय स्क्वेअर म्हणजेच सिग्मा एक्स स्क्वेअर लिहिला. मग त्यामुळे काय झालं, हा प्रॉडक्ट झाला सिग्मा एक्स स्क्वेअर. मग यांची ॲडिशन झाली 2 सिग्मा एक्स स्क्वेअर. आता इथं काय झालं, हा 1 तर तसाच आहे, हे मायनस साईन बाहेर तसंच आहे, कंसाचा वर्ग केला, पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे रूट 2 चा स्क्वेअर 2 मायनस या दोघांचा गुणाकार त्याची दुप्पट ट्वाइस ऑफ मल्टिप्लिकेशन म्हणजे ती झालं 2 रूट 2 आणि मग सेकंड टर्मचा स्क्वेअर म्हणजे प्लस 1 अपॉन हा रूट 2 मायनस 1 डिनॉमिनेटर ॲज इट इज. आता या ठिकाणी काय झालं की हा सिग्मा एक्स स्क्वेअर आणि सिग्मा एक्स स्क्वेअर झाले कट, म्हणजे इथं फक्त 1/2 उरलं बरं का. आता इथं बघ मी हा ब्रॅकेट सॉल्व करणार म्हणजे 1 मायनस 2 मायनस मायनस प्लस 2 रूट 2 प्लस मायनस मायनस 1 अपॉन रूट 2 मायनस 1 इंटू हा 1/2. मग हा प्लस 1 हा मायनस 1 कट झाले. आता या दोघांमध्ये मला 2 कॉमन काढायचा आहे, म्हणून मी जर 2 कॉमन काढला, हे बघ हा, तर पहिल्यांदा हे टर्म बघा, हा 2 गेला म्हणजे इथं उरला फक्त रूट 2. मग या 2 मधून 2 गेला म्हणजे इथं उरला मायनस 1 आणि हा डिनॉमिनेटर मधला रूट 2 मायनस 1 ॲज इट इज. मग साहजिक आहे मित्रांनो, रूट 2 मायनस 1 अंशातला आणि रूट 2 मायनस 1 छेदातला कट झाले, शिवाय हा 2 आणि हा 2 कट झाले म्हणजे इथं काहीच उरलं नाही, दॅट इज 1. सो टॅन थिटा इज इक्वल टू 1 आला. आता तुम्हाला माहिती टॅन 45 ची किंमत 1 असते, याचा अर्थ थिटा किती झाला 45 डिग्री म्हणजे π/4. सो थिटा इज इक्वल टू π/4. एक्झाम्पल नंबर 2 बघा. फाइंड R1.23 इफ R12 is equal to 0.6, R13.2 is equal to 0.4. सोल्युशन बघ. ह्या R1.23 साठी आपण फॉर्म्युला कसा लिहितोय, 1 मायनस R स्क्वेअर 1.23 इज इक्वल टू 1 मायनस R12 स्क्वेअर एका ब्रॅकेटमध्ये, तर दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 1 मायनस R13.2 स्क्वेअर.
1 2चा स्क्वेअर या इथे आणि 1 3.2चा स्क्वेअर या इथे. मग अशा रीतीनं आपण जर हा 1 तसाच ठेवला, याची किंमत लिहिली 0.6, त्याचा स्क्वेअर केला, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये हा 1 तसाच ठेवला, मायनस ह्या 13.2चा स्क्वेअर होतो म्हणजे 0.4चा स्क्वेअर. हे दोन स्क्वेअर आपण जर केले तर ह्याचा स्क्वेअर होतो 0.36, याचा स्क्वेअर होतो 0.16, येतं 0.64. 1 मायनस 0.16 ते येतं 0.84. मग या दोघांचा प्रॉडक्ट घ्यायचा आहे आपल्याला आणि कॅल्सीच्या साह्याने तो प्रॉडक्ट जर आपण करून पाहिला तर तो येतो 0.5376. मित्रांनो, ही जी किंमत आली ही कुणाची किंमत आहे? 1 मायनस आर स्क्वेअर 1.23 ची किंमत आहे ही. मग जर हा या बाजूला आणला राईट साईडला आणि ही संख्या लेफ्ट साईडला आणली तर ही होणार इकडं मायनस, तर हा होणार इकडं प्लस. म्हणजे 1 मायनस 0.5376 इज इक्वल टू हा इकडं आलेला आहे म्हणजे आर स्क्वेअर 1.23. मग अशा रीतीनं ही सबट्रॅक्शन केली तर ती येते 0.4624. म्हणजे आर स्क्वेअर 1.23 इज इक्वल टू येतं 0.4624. कॅल्सीच्या साह्याने याचं स्क्वेअर रूट घ्या. सो आर 1.23 याची किंमत येते 0.68. सो दिस इज द रिक्वायर्ड आन्सर. मित्रांनो, आता आपण सम इम्पॉर्टंट शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स बघतो. ओके, नंबर 1, एनी टू मेरिट्स ऑफ लिस्ट स्क्वेअर्स मेथड. आन्सर बघ, मेरिट्स ऑफ लिस्ट स्क्वेअर्स मेथड. पहिला आहे, द मेथड इज व्हेरी ऑब्जेक्टिव्ह अँड हेन्स इट इज मोस्ट पॉप्युलर अँड वाइडली यूज्ड मेथड. सेकंड बघ, दिस मेथड गिव्स ट्रेंड values for all time periods. These are the two merits of least squares method. Next question, any two merits of graphical method of trend. याचं आन्सर बघ, merits of graphical methods of trend. पहिला, it is the simplest and crudest method of estimating trend. Number 2, it saves time and does not need any mathematical calculations. Question number 3 book, any two applications of logistic curve. ह्याचे लॉजिस्टिक कर्वचे तुम्हाला ॲप्लिकेशन्स विचारलेले आहेत. ॲप्लिकेशन्स ऑफ लॉजिस्टिक कर्व. एक, टू एस्टिमेट पॉप्युलेशन ऑफ ह्युमन बीइंग, ॲनिमल्स, बायोमास, नंबर ऑफ बॅक्टेरिया, नंबर ऑफ जर्म्स एक्सेट्रा. नंबर 2, द comparison of two growth patterns can be made using logistic curve. Question number 4 book, any two demerits of Carl Pearson's coefficient of correlation. म्हणजे कार्ल पियर्सन्स कोएफिशिएंट कोरिलेशनचे तुला डिमेरिट्स लिहायचे, एनी टू लिहायचे. Demerits of Carl Pearson's coefficient of correlation. Number 1, it cannot be computed for qualitative data such as honesty and
intelligence, beauty, and intelligence. Number 2, it is unduly affected by extreme values. These are the two demerits of Carl Pearson's coefficient of correlation. Fifth question बघ, पॉझिटिव्ह कोरिलेशन म्हणजे काय हे डिफाईन करायचं आहे. गिव्ह वन एक्झाम्पल ऑफ पॉझिटिव्ह कोरिलेशन. तर पॉझिटिव्ह कोरिलेशन म्हणजे काय ही डेफिनेशन लिहायची बरं का तुला. Increase in value of one variable is associated with increase in value of other variable, or decrease in value of one variable is associated with decrease in value of other variable. Correlation between these variables is said to be positive correlation. ओके, आता आपल्याला ह्याचं वन एक्झाम्पल बघाय. एक्झाम्पल, marks an intelligent quotient. In this case, there is a positive correlation between these variables. तर मित्रांनो, अशा टाईपचे छोटे छोटे शॉर्ट आन्सर क्वेश्चन सुद्धा एक्झामला विचारले जातात. आजच्या लेक्चरला आपण इथेच थांबूया. अजून काही महत्त्वाचे क्वेश्चन घेऊन आपण भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत मला निरोप द्या. नमस्कार.